welcome in Gaikwad classes. Learn online with Gaikwad classes. So we had started the chapter linear equation in two variable. Before we had completed the two practice set. Now today we'll see the third practice set, that is 1.3. So we'll write the first question. First question is fill in the blanks with correct number. Fill in the blanks with correct number. Okay, our first question is 3, 4, 2, 5 is equals to 3 into, we have to fill this box, into 4 is equals to minus 8 is equals to what? Now here we have to do the cross multiplication. 3 into 5 minus 2 into 4. Varun khali jayche aapalyala. 2 into 4. Now 3 5s are 15 and 4 2s are 8. 15 minus 8, it will be 7. See the second question. Find the value of following determinant. In that, first one is minus 1, 2, 7 and 4. So here we are going to do the cross multiplication. Minus 1 into 4 minus 7 into 2. It will become 4 ones are 4. But sign is negative. Minus 7 twos are 14. Now here minus minus, it will become plus. 14 plus 4, 18. And sign is negative. Next one. 5 minus 7, 3 and 0. And last one also we'll write 7 upon 3, 5 upon 3, 3 upon 2, 1 upon 2. So again we'll do the cross multiplication. See here, 5 into 0 minus 3 into minus 7. 5 zeros are 0. Minus minus, it will become plus. 7 threes are 21. So answer will be 21. Last one. We'll solve this. 7 upon 3 into cross 1 upon 2. Minus, again cross 5 upon 3 minus 3 upon 2. We'll solve this. Multiply karthana apan saral multiply karto. 7 ones are 7. 3 twos are 6. 5 threes are 15. 3 twos are 6. Denominator same. Ma ekdas lehayche aapalyala denominator, that is 6. 7 minus 15, it will become 8. But here minus sign is there. Ani hi choti sankhya hai. Chota sankhya tun moti sankhya kadtoy apan. So it will become minus. Now 2 4s are 8, 2 3s are 6. Answer will be minus 4 upon 3. So your second question is completed. Now we'll start the third question. Solve the following by using Cramer's rule. क्रेमर्स रूल वापरायचा आहे. दिस क्वेश्चन कम्स इन द बोर्ड फॉर द 3 मार्क्स. 3 मार्क्स साठी विचारतात बोर्ड मध्ये. सो फर्स्ट क्वेश्चन इज 3x मायनस 4y इज इक्वल टू 10. 4x प्लस 3y इज इक्वल्स टू 5. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला व्हॅल्यू काढायच्या ए बी आणि सी च्या फॉर्म मध्ये. ए वन ए टू बी वन B2, C1, C2.
A1 ची व्हॅल्यू 3, A2 ची व्हॅल्यू 4, B1 ची व्हॅल्यू -4, B2 ची व्हॅल्यू 3, C1 ची व्हॅल्यू 10 आणि C2 ची व्हॅल्यू 5. नाव व्हॅल्यूज काढल्यानंतर आता आपल्याला काढायचं आहे डी. फर्स्ट ऑफ ऑल विल फाइंड द डी. डी साठी फॉर्म्युला वापरायचा आपल्याला एबी. ए बी ए बी 1 2 1 2. सो वी विल सॉल्व दिस. A1 आणि A2 ची व्हॅल्यू 3/4, B1 B2 ची व्हॅल्यू -4/3. आपण आताच केलंय, परत तेच फॉलो करायचं आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन. 3 × 3 -4 × 4. 3 × 3 = 9, -, इट विल बिकम प्लस. 4 × 4 = 16, सो आन्सर विल बी 25. 9 + 16 = 25. सो युअर व्हॅल्यू ऑफ डी इज इक्वल्स टू 25. आता आपल्याला काढायचं डीएक्स. डीएक्स साठी व्हॅल्यू आपल्याला वापरायची आहे सीबीच्या. सी बी 1 2 1 2. व्हॅल्यूज काय आता सीबीच्या? सी ची व्हॅल्यू आहे 10 5, बी ची -4 3. सो वील डू दी क्रॉस मल्टिप्लिकेशन. 10 × 3 - −4 × 5. सो वी विल गेट 10 × 3 = 30, −± + 4 × 5 = 20. सो इट विल बिकम 50. सो यर डी एक्स इज इक्वल्स टू 50. नाव विल फाइंड द डीवाय. डीवाय साठी आपल्याला व्हॅल्यू वापरायची आहे एसी. ए सी ए सी 1 2 1 2. ए ची व्हॅल्यू 3 4 3 & 4 आणि सी ची व्हॅल्यू 10 & 5. अगेन क्रॉस मल्टिप्लिकेशन. 3 × 5 - 10 × 4. सो इट विल बी 3 × 5 = 15 - 10 × 4 = 40. दिस इज प्लस, दिस इज मायनस. प्लस मायनस असेल तर आपण काय करणार? मायनस आणि साईन मोठ्याचे म्हणजे नेगेटिव्ह. 40 - 15 म्हणजे किती? 25. आता आपल्याला काढायचं बाय युझिंग क्रेमर्स रूल. बाय क्रेमर्स रूल वी हॅव टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स अँड वाय. सो एक्स इज इक्वल्स टू डीएक्स अपॉन डी अँड वाय इज इक्वल्स टू डीवाय अपॉन डी. व्हॅल्यू ऑफ डीएक्स, डीएक्स ची व्हॅल्यू किती आपल्याकडे? 50. आणि डी ची व्हॅल्यू काढली आपण 25. डीवाय ची व्हॅल्यू आली आपल्याकडे -25 आणि डी ची व्हॅल्यू आहे 25. 25 1s आणि 25 2s. सो एक्स इज इक्वल्स टू 2 आणि इथे वाय ची व्हॅल्यू 25 1s = 25. सो वाय इज इक्वल्स टू -1. सो दिस इज द आन्सर. एक्स इज इक्वल्स टू 2 अँड वाय इज इक्वल्स टू -1. ओके, विल स्टार्ट द सेकंड क्वेश्चन. 4x + 3y - 4 = 0 अँड 6x = 8 - 5y. फर्स्ट ऑफ ऑल राईट द इक्वेशन इन द फॉर्म. आपल्याला कुठल्या फॉर्म मध्ये पाहिजे इक्वेशन? ax + by = c. ह्या फॉर्म मध्ये आपल्याला आधी इक्वेशन लिहायची. ती इक्वेशन त्या फॉर्म मध्ये नाहीये. सो लेट्स मेक द इक्वेशन. 4x + 3y = हा 4 इकडे शिफ्ट करायचा तर तो होईल पॉझिटिव्ह 4 बिकॉज दिस इज द मायनस. दुसरी इक्वेशन 6x = 8, हा 5y आपण इकडे शिफ्ट करूया म्हणजे काय होईल? 6x + 5y = 8. आता भेटले आपल्याला दोन इक्वेशन. सो अकॉर्डिंगली व्हॉट विल फाइंड? a1 a2 b1 b2 c1 c2. या इक्वेशन करता आल्या पाहिजे. काय केलं आपण? 5y हा इकडे शिफ्ट केला, निगेटिव्ह होता तो पॉझिटिव्ह झाला आणि 8 जिथल्या तिथे तो शिफ्ट नाही केला म्हणून तो पॉझिटिव्हच राहिला. राईट द व्हॅल्यू ऑफ a1 a2. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ a1? 4. a2 6. b1 3 b2 5. c1 4 and c2 8. What we will find out now? First of all, d is equals to
A1, A2, B1, B2. Write the value. 4, 6, 3, 5. We will solve. 4 into 5 minus 3 into 6. So it will become 5 4s are 20, 6 3s are 18. So here D is equals to 20 minus 18, manje D chi value ahe 2. Ata aplyala kadaycha hai dx. What will follow? C B. 1 2 1 2. So value of C is, kay value hai C chi? Value of C is 4 8 आणि बी ची व्हॅल्यू काय 3 5. सो लेट सॉल्व. 4 इंटू 5 मायनस 3 इंटू 8. 4 5 झा 20, 8 3 झा 24. आन्सर विल बी 20 मायनस 24, आन्सर विल बी मायनस 4. आता आपल्याला काढायचं आहे लास्ट डीवाय. सो फॉर दॅट वी विल राईट ए सी. AC 1 2 1 2. Value of A is 4 6 and value of C is 4 8. 4 into 8 minus 4 into 6. 8 4s are 32. 6 4s are 24. 32 minus 24, answer will be 8. So by Cramer's rule, we will find out x and y. X is equals to dx upon d, y is equals to dy upon d. Value of dx is minus 4 and value of d is 2. Value of dy is 8 and d is 2. So here 2 1s are 2 2s are, but this is negative, so therefore x will be minus 2. This is the answer. And here 2 1s are, 2 4s are, so here y is equals to 4. So value of x is minus 2 and value of y is 4. So this is the solution. Write down the third question. Third question is x plus 2y is equals to minus 1 and 2x minus 3y is equals to 12. So we have to write the a1, a2, b1, b2, c1, c2. Value of a1, 1. काहीच नाही म्हणजे 1 घ्यायच. हिअर 2. b1 ची व्हॅल्यू किती आहे? 2. अँड हिअर मायनस 3. C1 ची व्हॅल्यू किती आहे? मायनस 1 अँड 12. व्हॅल्यू शुड बी करेक्ट. ह्या सगळ्या व्हॅल्यू करेक्ट घ्यायची, साईन प्रॉपरली घ्यायची. सगळ्यात आधी काय काढायचं आता आपल्याला इथे? डी. डी इज इक्वल्स टू ए बी 1 2 1 2. A1 A2 म्हणजे 1 2. B1 B2 2 मायनस. Let's solve cross multiplication. 1 into minus 3 minus 2 2s are 4. 3 1s are 3, but it is minus a minus minus. Minus 2 2s are 4. Minus minus, it will become plus. 4 plus 3, 7, and sign will be minus. So here D is equals to minus 7. Now we will find out the dx. For dx, what we will use? C, B. 1, 2, 1, 2. What is the value of C? Minus 1, 12. B chi value? 2, minus 3. Ite minus minus hai. Confuse na hai cha. Minus 1 into minus 3 minus 2 into 12. 3 1s are 3. Minus minus sign निघून जाईल. Minus 12 2s are
24. सो 3 मायनस 24 म्हणजे मायनस 21. आणि शेवटचं काढायचं आता आपल्याला डीवाय. डीवाय साठी आपल्याला काय वापरायचं आहे? एसी. ए वन ए टू सी वन सी टू. व्हॅल्यूज काय एच्या? 1, 2, सीच्या मायनस 1, 12. क्रॉस मल्टिप्लिकेशन 1 इंटू 12 मायनस मायनस 1 इंटू 2. 12 वन जर 12 मायनस मायनस प्लस 2 वन जर 2 आन्सर विल बी 14. सो डीवाय चं जे आन्सर आहे ते आलंय 14. व्हॅल्यू ऑफ डी, डीची व्हॅल्यू आली आपल्याकडे मायनस 7. डीएक्सची व्हॅल्यू आहे मायनस 21 आणि डीवायची व्हॅल्यू आहे 14. सगळ्या व्हॅल्यू आहे. नाऊ बाय क्रेमर्स रूल, बाय क्रेमर्स रूल व्हॉट विल राईट? एक्स इज इक्वल्स टू डीएक्स अपॉन डी अँड वाय इज इक्वल्स टू डीवाय अपॉन डी. डीएक्सची व्हॅल्यू किती आहे? मायनस 21. डीची व्हॅल्यू मायनस 7. मायनस मायनस कॅन्सल. 7 वन जर 7, 7 थ्री जर 21. सो हियर एक्स इज इक्वल्स टू 3. डीवाय ची व्हॅल्यू 14 आणि डीची व्हॅल्यू मायनस 7. 7 टू जर 14. इथे मायनस आहे म्हणून आन्सर येईल मायनस 2. सो हियर सोल्युशन इज, सोल्युशन इज फॉर एक्स कॉमा वाय इज, व्हॉट इज द सोल्युशन? 3 कॉमा मायनस 2. दिस इज द आन्सर. थर्ड क्वेश्चन इज, सॉरी फोर्थ क्वेश्चन इज, 6x मायनस 4y इज इक्वल्स टू मायनस 12. 8x मायनस 3y इज इक्वल्स टू मायनस 2. ए वन ची व्हॅल्यू 6, ए टू ची व्हॅल्यू 8. बी वन ची व्हॅल्यू मायनस 4, बी टू ची व्हॅल्यू मायनस 3. सी वन ची व्हॅल्यू 12 आणि सी टू ची व्हॅल्यू 2. नाऊ लेट्स सॉल्व. डी काढायचं आहे आपल्याला. काय वापरलंय आपण? ए वन ए टू बी वन बी टू. वी आर रायटिंग द व्हॅल्यूज ऑफ दॅट. ए वन ची व्हॅल्यू 6 अँड दिस इज 8. बी वन बी टू मायनस 4 मायनस 3. क्रॉस मल्टीप्लाय करायचं. 6 इंटू मायनस 3 मायनस मायनस 4 इंटू 8. 6 12 6 3 जा 18. मायनस मायनस इट विल बिकम प्लस. 8 4 जा 32. प्लस मायनस मायनस पण साईन कशाची राहील? प्लस ची. 32 मायनस 8 वी हॅव टू डू 18. हाऊ मच इट विल कम? दिस विल बी 12 मीन्स 4 मीन्स 14. सो आन्सर विल बी पॉझिटिव्ह 14. नाऊ विल फाइंड आउट द dx. dx इज इक्वल्स टू, dx साठी काय वापरायचं आपल्याला? सीबी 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 1 2 1. व्हॅल्यू ऑफ सी इज मायनस 12 मायनस 2. बी वन मायनस 4 मायनस 3. सगळीकडे मायनस. सो मायनस 12 इंटू मायनस 3 मायनस मायनस 4 इंटू मायनस 2. हियर मायनस मायनस इट विल बिकम प्लस. 12 थ्री जा 36 मायनस 4 टू जा 8. सो 36 मायनस 8 यू हॅव टू डू. सो इट विल बी 8, इट विल बी 28. नाऊ वी आर गोइंग टू फाइंड द डीवाय. फॉर डीवाय वी आर गोइंग टू यूज द एसी. 1 2 1 2. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ए? 6 8 आणि सी च्या व्हॅल्यू मायनस 12 मायनस 2. वी विल सॉल्व. 6 इंटू मायनस 2 मायनस मायनस 12 इंटू 8. 6 टू जा 12 मायनस मायनस प्लस. 12 8 जा 96. Here minus 12 plus 96. Plus minus will do the minus but sign plus 3. 96 minus 12. 6 minus 2 it will be 4. 9 minus 1 it will be 8. Value काय आता आपल्याकडे? D ची value आहे 14. D X ची value आहे
दॅट इज 28 आणि dy ची व्हॅल्यू आहे 84. आता आपल्याला काढायचं x इज इक्वल्स टू dx अपॉन d अँड y इज इक्वल्स टू dy अपॉन d. dx ची व्हॅल्यू किती आहे 28 अपॉन 14, dy ची व्हॅल्यू 84 अपॉन 14. 14 वन जा 14 टू जा 14 वन जा 14 सिक्स जा. सो या x इज इक्वल्स टू 2 अँड y इज इक्वल्स टू 6. So here we have completed the first question, second question and third question. We have taken the fourth question. Rest we will take in the next lecture. Okay, till then.